सुरुवातीला काय केलं तिने, आधी डोकं धरून बसली. डोकं धरल्यानंतर तिला असं वाटते, ती म्हणायला लागली मला तर स्वयंपाक करायचा आहे. पतीला सांगते मला तर खूप स्वयंपाक करायचा आहे चांगला, पण माझं फार डोकं दुखत आहे. नवरा पाहतो आणि नुसतं पाहत राहतो. पुन्हा आणखीन परत ती म्हणते की काय आपल्या नवऱ्याचा रिस्पॉन्स येणार नाही, म्हणून ती म्हणते का हो माझं जरा मला स्वयंपाक करायचंय, माझं पोटच दुखतंय जरा. पुन्हा काय झालं की नवरा नुसतं पाहतोय. मग त्याच्यानंतर मग तिने काय केलं, दुसरी आयडिया करते की ती अशी डोकं धरून डायरेक्ट चक्कर घेऊन खाली पडते. आणि नवरा म्हणतो थांब थांब काय नको करू, आपण बाहेरून मागू. मग त्याच्यामुळे मग तिला तिला वाटतं हा आता आपलं सफल झालं. कारण मग मला असं वाटतं की अर्जुनाने काय केलंय की वेगवेगळी वेगवेगळी कारणं सांगायला सुरुवात केली भगवंतांना, की हे एक कारण सांगितलं, दुसरं कारण सांगितलं, तिसरं कारण सांगितलं. भगवंताकडे पाहत राहते, भगवंत काय करतायत, नुसतं स्मित हास्य करतायत, स्मित हास्य करतात. भगवंतांचा काही एक्स्ट्रा असा काही त्यांना रिस्पॉन्सच येईना. आता काय करावं म्हणतो, आता कसं करावं. मग तो म्हणतो की काय करू आपण, असं काही कारण सांगायचं की जेणेकरून भगवंतांनी काहीतरी म्हटलंच पाहिजे. मग त्यांनी काय केलंय, स्त्री हा सगळ्यात मोठा सेन्सिटिव्ह विषय आहे, त्याच्यावरती हात घालायला सुरुवात केला. मग त्याच्यामुळे त्याला असं वाटलं की आता तरी भगवंत मला म्हणतील हो रे पार्था आपलं जरा चुकलंच, आपण युद्ध उगच केलं. म्हणजे हा एक जोक्स पार्ट आहे, पण तरी पण त्याला वेगवेगळी अशी कारणं सांगत गेला की काय केल्यानंतर मी हे युद्ध टाळेल, काय केल्यानंतर मी ह्या गोष्टी, कोणतं कारण सांगू, कोणता युक्तिवाद मांडू. मग त्यांनी काय केलं, एक स्त्रीचा विषय काढला. मग कसा काढला त्याने, की स्त्री जर विधवा झाली तर काय होईल, इतर पुरुष तिचा भोग घेतील. मग नंतर काय होईल, काय होईल नंतर, अवांछित संतती निर्मिती होईल. अवांछित संतती, मग हे अवांछित ही जी संतती आहे ती काही कोणत्या नियमांचं पालन करणार नाही. मग काय सगळ्यात मोठा नियम कोणता, की पितरांना तर्पण देणं, उदक, ह्या पिंड उदक ज्या क्रिया आहेत त्या काही करणार नाही. मग याच्यामुळे काय होईल, सगळा अनाचार माजेल, हे त्याला सगळ्यात महत्वाचं सांगायचं होतं. मग त्याने हे सांगायला सुरुवात केलं की म्हणजे जसं पाहिलं तर एक जी स्त्री आहे ती तिचा कसा तो तिचा सगळ्यात मोठा समाजामध्ये सगळ्यात मोठा एक समाज घडवण्यामध्ये सगळ्यात मोठा हात असतो. की मला असं सांगावं असं वाटतं की एक उदाहरण, दोन उदाहरणावरून मला ते समजून सांगायचं थोडंसं. की जगदीश पंडित गंगोपाध्याय नावाचे एक महान भक्त होते. तुम्हाला राजापूरचे जगन्नाथजी माहिती की ते कशा पद्धतीने इथे आले, आल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने ते आल्यानंतर त्यांची पूजा सुरू झाली, पुन्हा लुप्त झाली. आणि त्याच्यातलंच एक हे उदाहरण आहे की एकदा गावामध्ये सर्वत्र हाहाकार माजला होता, सर्वत्र रोगराई पसरली होती. मग सर्व गावकरी जगन्नाथजींकडे येतात आणि त्यांना प्रार्थना करायला सुरुवात करतात. त्यावेळेस प्रत्यक्ष जगन्नाथजी त्यांना सांगतात की त्यांच्या ह्या गंगोपाध्यायांच्या परिवारामध्ये एक जी स्त्री आहे ती चरित्रहीन आहे आणि तिने माझ्याप्रती खूप अपराध केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला जर तुमचा जीव वाचवायचा असेल तर तुम्ही गाव सोडून जा, कारण त्यांचा पूर्ण परिवार हा आता मरण पावणार आहे. मग खरंच गेल्यानंतर पाहतात तर त्यांचा पूर्ण परिवार हा मरण पावलेला होता आणि मग त्याच्यावरून पूर्ण गाव पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं. मग पहा तुम्ही की एक स्त्रीमुळे पूर्ण गाव हे उद्ध्वस्त झालं. आणि त्याच वेळेस इकडे काय होतं की आपल्याला दुसरं उदाहरण पाहायचंय की जिजामातेने फक्त एक तिने इच्छा व्यक्त केली की एक मा एक स्वराज्य निर्माण करेल असा मला एक पुत्र पाहिजे. स्वराज्य निर्माण करेल असा एक पुत्र पाहिजे आणि असा पुत्र पाहिजे की तो निधड्या छातीने पूर्ण काय करेल, शत्रूंशी दोन हात करेल, असा मुलगा पाहिजे तिला पाहिजे असं तिने एक इच्छा केली. आणि तसा तिने मुलगा घडवला. मुलगा कसा घडवला, म्हणजे असं म्हटलं जातं की पुत्र हवा ऐसा गुंडा हा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. म्हणजे अशा पद्धतीने पुत्र व्हावेत आणि अशा पद्धतीने जिजामातेने घडवले. म्हणजे एक स्त्री काय करू शकते, तिचा स्त्रीचा काय समाज घडवण्यामध्ये खूप मोठा हात आहे. म्हणजे आजकाल तर काय झाली, विवाह जी संस्कार पद्धती आहे तीच बुडीत होत चाललेली. म्हणजे समाजाचे दुर्दैव असं आहे की पुढे गर्भसंस्कार ही तर पद्धत तर कालाधीनच होणार आहे, कारण इथे विवाह संस्कारच होत नाही. मग आता कलियुगात सगळ्यात मोठं काय होत आहे की त्या पद्धतीने कलियुगामध्ये आपण म्हणतो की भगवंतांचा अवतार का होत नाही, कारण त्या पद्धतीची माताच नाहीये ना. भगवंतांना जन्म घ्यावे लागेल अशी माता, भगवंतांनी अशी इच्छा व्यक्त केली पाहिजे की हा ही स्त्री अशी की इच्छापोटी मला जन्म मिळावा, घ्यायचा आहे मला. पण असं होत नाही. आजकालच्या स्त्रींचं कसं होतंय, आजकालच्या जरी माता गर्भवती असल्या तरी काय होणार आहे, कॅन्डी क्रश खेळून आणि वेब सिरीज पाहून काय कसा मुलगा निर्माण होईल,
कोणत्या कोणते नमुने निर्माण जन्माला येतील सांगायची गोष्ट नाहीये. आणि अशी मुले कोणती रीतीवर रिवाज पाळतील सांगा बरं. म्हणजे एक पद्धतीने की मुलगा सर्वात मोठं म्हणजे त्याचं कर्तव्य काय, तर पिंडदान करणं हे त्याचं कर्तव्य. म्हणजे लग्न का करायचं, लग्न केल्यानंतर अशी मुले जन्माला यावीत की जी कशी असली पाहिजे की जी आपल्या कुळाचा उद्धार करतील. म्हणजे कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. म्हणजे गीते भगवत भगवद्गीतेचे आणि भागवताचं श्रवण करतील अशी मुलं जन्माला यायला हवी. मग त्याच्यासाठी काय असले पाहिजे की ती माता ही त्या पद्धतीने असले पाहिजे. मग अर्जुनाला असं का वाटलं, कारण पुरुष मारले गेल्यानंतर काय होणार आहे की विधवा स्त्री आहे तिच्यावरती जबरदस्ती हक्क दाखवला जाणार आहे आणि त्याच्यामुळे अनावश्यक ही संतती निर्माण होणार आहे. मग आजकाल अशी संतती निर्माण झाली की ज्यामुळे समाजात ते मूल्य पूर्ण विस्कळीत झालेले आहे. म्हणजे प्रभुपाद सुद्धा बघा तर तात्पर्यामध्ये असं म्हणतायत की म्हणे सनातन धर्माने बरोबर चार विभागांना अनुसरून अशी एक सामुदायिक योजना कुटुंब कल्याणाची योजना व्यवस्थित रचली जावी, त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला नियमावली घालून दिली. परंतु आजकाल काही असे समाजकंटक आहे की ज्यांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे काय झालं की पूर्ण हा गोंधळ माजलेला आहे. म्हणजे अर्जुन जाणतो की समाजामध्ये मुख्य मनुष्य गेल्यानंतर कशा पद्धतीने समाज हा पूर्ण म्हणजे विस्कळीत होऊन जाऊ शकतो. म्हणजे कुटुंब कल्याणाची पूर्वी कसं असायचं की 50-50 लोक सगळे जॉईंट फॅमिली असायची, एकत्र राहायचे सगळे त्यावेळेस. आणि एकत्र राहिल्यानंतर जो मोठा जो व्यक्ती आहे त्यांचं ते जे बोलतील ती पूर्व दिशा असायची, ते सांगतील ते ऐकायचे आणि ते सगळं हिताचं कुटुंबाला हितकारक गोष्टी करायचे. आणि मग हे कुटुंब खूप चांगल्या पद्धतीने चालायचं. मग नंतर कसं आला की चौकोन आला, कुटुंबाचा त्रिकोण झाला आणि आता काय एकटाच राहतो की काय काय माहिती. म्हणजे मनुष्य आता कोणाचं कोणाशी जमेन असं झाले, कारण कोणीही सगळ्यांना मत व्यक्त करण्याची स्वातंत्र्य झालंय, सगळ्यांना आपापली मतं झाली आहेत त्याच्यामुळे. आणि कोणतं योग्य आणि कोणतं अयोग्य याच्यामध्ये सगळी गुंतागुंत झाली. पण कसं सांगितलं, चाणक्य पंडित सुद्धा काय म्हणतात बघा की जो लाखोंचा पालन करता आहे असेल तर त्याला कशाही परिस्थितीमध्ये जिवंत ठेवायलाच हवे. म्हणजे जिवंत हा राहायलाच हवा. कशामुळे, तर आपण एक रामानुजाचार्यांची सुद्धा कथा आपल्याला माहिती की कशा पद्धतीने रामानुजाचार्यांना शैव पंथाचा एक राजा होता त्यांनी बोलवलेला असताना त्यांची योजना होती की काहीतरी दगाफटका होणार हे सगळ्यांना माहिती होते की तो राजा काही योग्य नव्हता. त्यावेळेस कुरेश त्यांचे एक शिष्य होते, त्यांनी सांगितले की तुम्ही जाऊ नका, तर त्या जागेवरती मी जाईल म्हणून. आणि त्यांच्या गेल्यानंतर त्यावेळेस त्यांचे तिथे खरंच तसं झालं आणि त्यांचे डोळे काढून घेतले जातात. पण रामानुजाचार्यांच्या कृपेने त्यांना पुन्हा डोळे येतात. पण त्यावेळेस कुरेशांच्या मनामध्ये असा विचार आला की रामानुजाचार्य जर राहतील तर एक पूर्ण समाजाचा उद्धार होईल, कारण सर्वत्र भक्ती मार्गाचा प्रचार करण्यासाठी त्यांची ह्या समाजाला किती आवश्यकता आहे. म्हणजे एक मोठा व्यक्ती राहणं फार गरजेचं आहे. म्हणजे आता आपण 43व्या श्लोकामध्ये सुद्धा बघा की अर्जुन कशा पद्धतीने सांगत आहे की कुल परंपरेचा विध्वंस करणारे नरकात नित्य निवास करतील. आता इथे सुद्धा मला असं सांगावं असं वाटतं की कौरवांनी आधीच काय केलेलं आहे की कुल परंपरेचा आधीच कलंक लावलेला आहे. कारण त्यांनी कौरव अशा पद्धतीचे आतताई होते की त्यांनी शास्त्रामध्ये सांगितले की सहा प्रकारचे जे आतत आहेत त्यांनी एक जरी त्यातला पाप केलेला असेल तर त्याला जर जीवे मारलं तरी कोणतंही पाप होत नाही. इथं अर्जुनाला सांगावं असं वाटतं, म्हणजे अर्जुनाला इथे अर्जुन स्वतः सांगतायत की नरकात नित्य निवास करेल जो कुल परंपरेचा विध्वंस करेल. पण हे कौरवच सगळ्यात मोठे आतत आहेत की त्यांनी सगळ्या प्रकारचे नियमावली सगळी तोडलेली आहे. आणि कौरवांनी ह्या सगळ्या सीमा पार केल्यानंतर जरी हे त्यांना मारले गेले असं त्यांना अर्जुनाला हे पाप झालं नसतं. पण अर्जुनाचं कसं झालं की तो मोहग्रस्त झालेला आहे आणि तो युद्ध टाळायचा प्रयत्न करत आहे. पण इथे युद्ध टाळलं जाणं शक्य नाही, कारण अर्जुनाने जरी नकार दिला तर भीम गप्प बसणार आहे का, तो कधीही गप्प बसला नसता. आणि नंतर जर युधिष्ठिर महाराज लढाई केली असती युधिष्ठिर महाराजांनी तरी सुद्धा इथे अर्जुनाला शांत बसावं लागलं नसतं, त्यांना तिथे लढाई करावंच लागली असती. पण आता इथे काय होतंय की पूर्ण हा
जे युद्ध आहे ते करायचं की नाही याच्या सगळ्या कन्फ्युजन मध्ये अर्जुन आहे. कारण भगवंतांनाही पुढे भगवद्गीता सांगायचीच आहे, त्याच्यामुळे हे सगळं निर्माण झालेलंच आहे म्हणा. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगाव्याशा मला असं वाटतं की त्याच्या पुढच्या श्लोकामध्ये थोडस सांगायचंय मला, की मला तो श्लोक मी वाचून दाखवू द्या आधी. अहो बत महत पात पाप करतो व्यवसायिता वयम यदार्जस सुख लोभेन हंतु स्वजन मुद्यता. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राजसुख भोगण्याचा भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. आता इथे अर्जुनाने अर्जुनाची कशी की साधू वृत्ती आहे, त्याच्यामुळे त्याला सगळे नैतिक गोष्टी माहिती आहेत. आणि त्याने गेल्या श्लोकामध्ये सुद्धा सांगितले की त्यांनी असं ऐकलं आहे, म्हणजे तिथं सत्संग त्यांच्याकडे होत असतो, म्हणजे ते प्रत्येक सत्संगामध्ये भाग घ्यायचा आणि तो साधू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना वैष्णवांनी जे काही सांगितलं आहे किंवा जे काही त्यांनी पठन केलेलं आहे ते सगळं त्यांना गुरु परंपरेतून आलेल्या सगळ्या गोष्टी अर्जुनाला माहित होत्या. मग अर्जुनाला असं वाटायचं की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण कौरवांना हे साधू वृत्तीचे कौरव नाहीये. मग कौरवांना हे माहिती नाही, मग आपण का असं वागायचं, आपण युद्धच नाही करायचं असं अर्जुनाला वाटायचं. मग तसं कसं होतं की जरी हे कर्म असतात नैतिक कर्माला, त्यामुळे काय होतं की कर्मे करण्याची जरी टाळत असली तरी एक तुमचे जीवन हे दोन जन्मांच्या इच्छांवरती, म्हणजे तुमचं जीवन जे आहे तर ते दोन जणांच्या ज्या इच्छा आहेत त्याच्यावरतीच अवलंबून आहे. कोणत्या दोन इच्छा? तर एक तर तुम्ही जी इच्छा करताल त्याच्यावरती, आणि दुसरी इच्छा काय आहे की दुसरी भगवंत जे इच्छा करतील त्याच्यावरती तुमचं जीवन हे चालू असत. आता जीवनामध्ये काही गोष्टी आपण भगवंतांना मागतो आणि त्या जर अनायसे पूर्ण हे काही काही होतात, मग झाल्यानंतर पूर्ण मग आपण भगवंतांना धन्यवाद पण मानतो. परंतु जर काही इच्छा असतील तर त्या पूर्ण नाही झाल्या तर मग असं म्हणायचं की ती भगवंतांची इच्छा होती. मग त्यावेळेस आणखीन आनंदी व्हायचं की ही आता भगवंतांची इच्छा आहे म्हणून. म्हणजे जर हा जो फॉर्म्युला आपल्याला लक्षात आला तर आपण प्रत्येक वेळी आनंदी राहू शकू. कारण दोनच गोष्टीने एक तर आपल्या इच्छेने एक तर भगवंतांच्या इच्छेने, आणि मग वाईट घडू चांगलं घडू काही जरी घडलं तरी भगवंतांच्या इच्छेने आणि आपल्या इच्छेने होते हे कळून चुकल्यानंतर आपण कधी दुःखी होणार नाही. इथे अर्जुनाला सुद्धा की काही दुःख करण्याचं कारण नाही, जरी त्यांची इच्छा जरी पूर्ण नाही झाली अर्जुनाची तरी हे सगळं काही भगवंतांच्या इच्छेने सगळं काही होते हे त्यांनी ठरवायला हवं होतं. म्हणजे भगवंतांचं नियोजन हे आधीच ठरलेलं आहे. कारण कसं की द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्यानंतर काय त्याच वेळेस द्रौपदीचं ज्या वेळेस वस्त्रहरण होतं, मग वस्त्रहरण होतं त्याच वेळेस काय झालेलं आहे की त्याच वेळेस या कौरवांचे जीवनाचं हरण झालेलं आहे, पूर्ण आयुष्याचं हरण झालेलं. भगवंत काही शांत बसणारे नव्हते, कारण इथे त्यांनी खूप अन्याय केलेला होता. आणि तसं पाहिलं गेलं तर हा दुर्योधन इतका म्हणजे तसं दुर्जन वृत्तीचा होता, तर त्याने पहिल्यापासून सगळ्या काही सीमा पार केलेल्या होत्या. भीमाला सुद्धा त्यांनी विष देण्याचा प्रयत्न केला, पांडवांना लाक्षागृहात जाळून मारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्यांचं फसून त्यांचं सगळं राज्य ताब्यात घेतलं, द्रौपदीचं वस्त्रहरण केलं, 12 वर्ष त्यांना वनवास, 1 वर्ष त्यांना पूर्ण अज्ञातवासात कसे घालवावे लागले. म्हणजे आपण बघा की आपल्या जीवनात इतके संकट आलेत का सांगा बरं, की आपण तरी सुद्धा काय म्हणतो की माझ्या जीवनामध्ये काय संकट आहेत, माझ्या जीवनात इतके संकट आहेत तितके संकट आहेत, मला हे मिळत नाही मला ते मिळत नाही, आपल्या किती तक्रारी असतात आणि तरी सुद्धा माझ्याकडून भक्ती होत नाही असं म्हणतो आपण, माझ्याकडून हे होऊ शकत नाही ते होऊ शकत नाही. पण पांडवांच्या जीवना इतके तरी आपल्या जीवनामध्ये कधी संकट आलेत का सांगा, की इतके आपल्या जीवनामध्ये संकट आलेले नाहीयेत. मग त्याच्यामुळे आपण हे अशा गोष्टी हे केल्या पाहिजेत की आपण कोणत्याही गोष्टी अगदी धैर्याने सामोरे केल्या पाहिजेत. आणि इथं अर्जुनाला फक्त भगवंतांनी काय केलंय की निमित्त मात्र केलंय, कारण पुढे आपण विश्वरूप दर्शनामध्ये पाहतो की सर्व काही भगवंतांच्या मुखामध्ये सर्व कौरव हे गेलेले आहेत, म्हणजे त्यांचे मृत्यू हे ठरलेले आहेत. फक्त अर्जुनांना काय करायचंय की भक्तांना प्रसिद्धी देण्यासाठी ह्या गोष्टी ते सांगतायत की तू फक्त लढ,
कारण भगवंतांना हा पूर्ण अंधकार मिटवून एक नवी पहाट आणायची होती, आणि त्याच्यामध्ये त्यांना या प्रकाशात लोकांना म्हणजे एक नवी पहाट कशामुळे, कारण हे जे दुर्जन दुर्योधन यांचं जर राज्य आलं तर सर्वत्र काही हाहाकार माजल, आणि भगवंतांचं काय की भगवंतांनी धर्म स्थापनेसाठी भगवंत आलेत, मग त्याच्यामुळे अर्जुनाला पांडवांचं त्यांनी राज्य आणायचं होतं, आणि एक प्रकारे सगळ्या गोष्टीचा एकच सारांश आहे की त्यांना भगवंतांना काय करायचंय की असं अनुकूल वातावरण निर्माण करायचं की जेणेकरून सर्व लोक भक्ती मार्गाला लागतील आणि पुन्हा जे आपलं जे घर आहे त्याच्या घरी आपल्या परतून येतील, कारण ही कलियुग तर आहेतच सगळ्यांना, ही जर कलियुग आहे म्हणजे सर्वत्र ही जी एक नदी आहे ती पश्चिमेला वाहते म्हणजे पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण केलेलं आहे सर्वत्र, पण आपल्याला याच्या विरुद्ध म्हणजे एक पूर्व पश्चिम पूर्व दिशेला आपल्याला व्हायचंय, म्हणजे आपल्याला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने व्हायचंय, त्याच्यामुळे आपल्याला सर्व संकट येतात, पण आपल्याला हे सर्व संकटांवरती मात करून आपल्याला भक्ती मार्ग धरायचा आहे आणि भगवंतांची शुद्ध भक्ती करून भगवंतांचं प्रेम प्राप्त करायचंय. तर मला असं वाटतंय की आपला आता वेळ संपलेला आहे आणि थोडं काही कोणाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा कारण मी प्रथमच असं झूम वरती तुमच्या समोर काही बोलत आहे. थँक्यू. हरे कृष्णा. थँक्यू माताजी, अतिशय छान लेक्चर तुम्ही दिले. कोणाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, कारण माताजी अजून छान आपल्याला एक्सप्लेन करून सांगू शकतात.